हरे कृष्ण. आजी आम्ही दशमोध्यायाचे श्लोका 1-7 दाई हाजी विचार जावनु हिस ग्रेस धर्मराज दास प्रभुजी हांगेला दुखून ऐकूच्याक बसल्यांती. आजी फर्स्ट आम्ही 1-7 दाई श्लोका फर्स्ट ऐकून घेऊया. हे सांगच्याक आता आमगेलो तो आमका सांगच्याक येता संती माताजी पुरा. श्लोका नंबर 1 मुक्ता प्रभु माताजी, श्लोका नंबर 2 शांती शानबाग माताजी, श्लोका 3 श्यामला कामत माताजी, श्लोका 4 हेमापै माताजी, 5 श्लोक सुनीता मल्ल्या माताजी, श्लोका 6 वीणा कामत माताजी आणि 7 लीलापै माताजी. माताजी तुमच्या सगळ्यांका पास स्वागत. रिसाइट करच्या रेडी असाल किंवा स्टार्ट करूया. माताजी तुम्ही एकल्या नंतर एकल्या अनम्यूट करून स्टार्ट करा. हरे कृष्ण. श्री परमात्मने नमः. अथ दशमोऽध्यायः विभूति योग. श्री भगवान उवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न मे विदुः सुरगणा प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवनां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यो माम अजम अनादिम च वेति लोकमहेश्वरम् असम्मूढ समृद्धेषु सर्वपापे प्रमुच्यते. हरे कृष्ण. बुद्धिर्ज्ञानम सम्मोहा क्षमा सत्यम दम शमः सुखम दुःखम भवो अभावो भयं च अभयमेव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहिंसा समता तुष्टिस्तपोदानै यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विदाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषां लोक इमा प्रजाः. हरे कृष्ण. ईतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तुमचं चंद करून येऊन प्रति सेशन अंतू तुम्ही पुरा एक श्लोका हुशेर येऊन रिसाइट करता सांती पळोन ऐकूच्याक मस्त खुश जाता. मस्त धन्यवाद. पूर्ण पुरुषोत्तम जावन श्री कृष्णा लोडगास कोरनु आयचे हे प्रोग्राम करचुया. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. सत्संगा सुरवेरी परम पूज्य जावन शिले गुरुवर्याल उडगास कोरनु मंगलचरण सांगता. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरु वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सगुणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते। तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा. अपासे आईचे भगवद्गीता ऍसिटी सुबोधिनी बेस्ट सेशन अंतू उपस्थित आशिले सक्कड मालगड जनालगी प्रणाम सांगून सक्कडांक आपा स्वागत करता. तशीची आईचे स्पीकर जावन आशिले हिज ग्रेस धर्मराज दास प्रभुजी तुमकाय हृदयपूर्वक स्वागत करता सर. तुमगे सेशन आज आम्ही ऐकूच्या भाग्य आमकां मेळटा सर. धन्यवाद. भगवद्गीता म्हणाले सर्व वेदाचे सारांश म्हणून गीता महात्म्यंतू आम्ही अर्थ कोण घेतलेल सर. भगवद्गीतेंतू ಒಟ್ಟು आशिले 18 अध्यायांतुले सुरवेचे स कर्मयोगा विषय असता. तशीची नेक्स्ट स भक्ती योग तशीची लास्ट स ज्ञान योगा विषय आम्ही अर्थ कोण घेत. आज चॅप्टर 10 विषय चॅप्टर 10 विभूती योग विषय आज आम्ही अर्थ कोण घेवच्या सकट्यानं उठ मेळलेला सर. बघ चॅप्टर 10 तू आणि एक सांगला पुरा सगळे भगवद्गीते 700 श्लोक असल्यार बरे त्या 4 श्लोकांतू सांगेत म्हळ्यार चतुश्लोकी भगवद्गीता असचे आमगे चॅप्टर 10 तुची आशिल्ली निमित्त ताका एक विशेषची म्हणून हांव लेखता सर. चॅप्टर 10 तेवचे 8 तुकून 11 श्लोक चतुश्लोकी भगवद्गीता म्हणून असं सगळेच भगवद्गीते सार आमकां ह्या 4 श्लोकांतू अर्थ कोण तितले विषय तांत आसा म्हणून. तशीची फुडली वारांतू आम्ही चॅप्टर 9 तू एक स्पीकर सादुकून आम्ही अर्थ कोण घेतली ती. चॅप्टर 9 राजविद्या राजगुह्य योगा विषय समरी जावन आमकां हिस ग्रेस प्रेम भक्तिदास प्रभुजी पेरितलेची भारी चंदुकून ताचे समरी सांगिल आसा. ते चॅप्टर 9 नंतर आज आम्ही चॅप्टर 10 वता सांगती. चॅप्टर 9 तो आमकां देवाल भक्ती करची जाल्यारी आमकां देव प्राप्त जावपा जाल्यारी आमकां देवाल वैरी एक विशेष जावन एक श्रद्धे आणि विशेष भक्ती प्रीती असू का म्हणून सांगून आमकां सांगून दिलेलं आसा. असूय म्हळ्यार आमकां आसच्याकनच आणि एक मेन म्हणून सांगल्यार आमकां देवाल विषय पूर्ण नंबीक आसता असो पुरा विषय आम्ही पयर आयकून घेतलेली ती. आणि आम्ही विभूती योगा विषय श्लोकाचे ऐकूच्याक मस्त वेट करता सांगती. आम्ही हांव सुरवेरी आयचे स्पीकर हिस ग्रेस धर्मराज प्रभुजी हांगेल विषय एक परिचय दिता. हिस ग्रेस धर्मराज दास प्रभुजी हांनी हिस होलीनेस राधानाथ स्वामी महाराज हांगेल शिष्य फ्रॉम 2004 दुकुनूची प्रभुजी इस्कॉन आवटू एसोसिएशन आसा ती. प्रभुजी धर्मपत्नी सुकुमारी राधे देवदासी हांगेल धुव हांगेल मणकेची भक्ती मार्गांतूची मुखार सुनता आसा स्नेहा म्हणून सांगून. स्नेहा माताजीका आम्ही भागवत पुराण कोंकणींतू सुमार पटी पळयला आसा. भागवत पुराण कोंकणींतू कृष्ण जन्माष्टमी वेळारी स्नेहा माताजीन अँकरिंग कोरून सना सना चेडवाल पुरा फॅन्सी ड्रेसांक तांकां मस्त एनकरेज कोरून केलेलं आसा आमी पळयलें ती.
आणि तशीच स्नेहा माताजीनं स्टोरी पुरा सांगून इंटरेस्टिंग स्टोरीज पुरा कृष्ण जन्माष्टमी का सांगिले. स्नेहा माताजी कीर्तन्स आणि जपा टॉक्स अंतू पूरन तू ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करता असंती. हिस ग्रेस ಧರ್ಮರಾಜ್ ದಾಸ್ ಪ್ರಭುಜಿ 2015 ಅದಕ್ಕೂನು ಡೊಂಬಿವಿಲ್ ಇಂತೂಚಿ ಅಷ್ಟೇ ಹನ್ನಿ ಸಿಮೆನ್ಸ್ ಕಂಪನಿ ಇಂತ ಸಂತಿ. ಪ್ರಭುಜಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ जावनु भक्त जनांक गाईड करताची मार्गदर्शन दिताची. प्रेझेंटली हन्नी हिस ग्रेस लीलाशुक प्रभुजी हंगेलोटू डोंबिविली काँग्रिगेशन अंतू प्रोग्राम असिस्ट करता असाची. भागवत पुराण कोंकणी इंतू प्रभुजी हन्नी भगवत गीता क्लासेस सुमारपटी घेतल्यांती. तशीची हन्नी सॅटर्डे सेशन्स वरे घेतल्यांती. प्रभुजी तुमका दंडवत प्रणाम. तुमका 3 पटी हरे कृष्ण महामंत्र सांगून आईची ह्या सेशनाक स्वागत करता असं. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. स्वागत आहे प्रभू तुमका. स्टार्ट करूया. हरे कृष्णा. धन्यवाद डॉक्टर अर्पणा माताजी तुमका फॉर अ स्मॉल इंट्रोडक्शन. आणि मुख्य म्हळ्यारी जे आत्तावर एक भगवद्गीता सुबोधिनी आम्ही 9th चॅप्टर वर एक जे कसं कव्हर केले आता जे समरी तुम्ही प्रेझेंट केलं त्याच्याबद्दल वर एक धन्यवाद. अँड आय थिंक प्रार्थना तुमगेली चली उरतली धुव व्हेरी नाइसली रिसाइटेड. थँक यू व्हेरी मच. ऑल ग्लोरीज टू हर अँड यू. हरी बोल. सो आईचे फर्स्ट ऑफ ऑल सर्व भक्तांक हांव आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ताजतर्फे ह्या प्रोग्रामान तू स्वागत करता. आणि हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभुजी वर एक आय एम ग्रेटफुल टू हिम. तांणी म्हाका एक ऑपॉर्च्युनिटी हांगा दिल्ला टू प्युरिफाय जे कसले मगेल शुद्धीकरणा खातीर हांव आज वर एक जे कसले मगेल दीक्षा गुरु शिक्षा गुरु आणि वैष्णव जे आसाची तांगेलकण जे कसं ऐकल असा आणि शास्त्रांत तू वाचन केलेलं असा. सो चॅप्टर 10 श्लोका 1 to 7 आम्ही आता विल ट्राय टू अंडरस्टँड. अँड तर फर्स्ट जे श्लोक असा हांतू भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हा जे ट्रान्सलेशन हांव इंग्लिशान थोडे एक शब्द घेता. सो फर्स्ट ऑफ ऑल जे ट्रान्सलेशन दिलेलं आसा प्रभुपादान तांतू तांणी म्हणटाची कृष्ण भगवान म्हणटाची लिसन अगेन म्हळ्यार परत ऐकव अशी म्हणून कृष्ण अर्जुनाक सांगत असा. तर हांतू आम्ही समजून घेवका की म्हळ्यार खंयचे एक महत्वाचे विषय उरल्यार इफ इट इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक तर आम्ही त्याची विषय आमगेल चेडवांक केन्ना सांगता आसतना आम्ही तांकां परत परत सांगताचे. कित्याक की म्हळ्यार 2 रिजन्स आसाची. एक म्हळ्यार ते मस्त इम्पॉर्टंट आसा आणि दुसरं म्हळ्यार आमगेल आता कलियुगाचे जे स्मृती आसा ते मस्त कमी आसा. सो जशी आम्ही ऐकताची महामंत्राचे जे ग्लोरी आसा हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलव नास्तेव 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 गतिर अन्यथा. म्हळ्यार हांतू 3 पंथा आमकां ते सांगिल आसा हरेर नाम हरेर नाम. हे कित्याक सांगिल आसा सो दॅट आमगेल जे स्मृती आसा रिमेंबरन्स ते कलियुगांतू मस्त कमी आसा. ताचे खातीर
वी नीड टू हियर अगेन एंड अगेन. जशी भगवद गीतान तू प्रभुपाद आमका मस्त पडेन पर्पोर्टांत आमी वाचताची, आय एम नॉट द बॉडी, आय एम द सोल. सो तशीची हांगा कृष्ण अर्जुनाक सांगत असा, लिसन अगेन. आणि जे आयकूच आसा ते कशी उरका आमगेले विथ फुल अटेन्शन, म्हळ्यार ध्यानपूर्वक आमी आयकू का, अँड विथ फुल एब्झॉर्प्शन, तांतू लक्ष दिवन आयकू का. आणि हे कोण सांगता? कृष्ण अर्जुनाक सांगत असा, जो तांगेलो इज व्हेरी डियर फ्रेंड. जेन्ना आमी कोणाक, जशी आमी हांव तावळ म्हणलें की एक चेडवांक आमगेल सांगचें आसतना कसले इम्पॉर्टंट, आमी ताचे खातीर मस्त एफर्ट्स घेताचे. जे आमगेले प्रियजन आसाची त्या लोकांक खातीर आमकां कितले वेळ लागल्यार चलतात, आमी एफर्ट्स घेताची सो दॅट वी कॅन कन्वे वॉट वी वॉन्ट टू. सो हांगा डियर फ्रेंड इज दी क्वालिफिकेशन. आणि तशीची जे कसं सांगता आसा दॅट इज फॉर द बेनिफिट ऑफ अर्जुना. ताजे जशी प्रभुपाद केन्ना तांगे लेटर्सांत बरयत आशिल्ले, युअर एवर वेल विशर. सो हांगा कृष्ण जे आसा ही इज वेल विशर ऑफ अर्जुना अँड आमगेल वरेका, बिकॉज थ्रू अर्जुना ही इज ट्रायंग टू टेल अस. सो इट इज फॉर आवर बेनिफिट. आणि आमगेल केन्ना तांतू फायद आसा, or when we have some benefit for us, all the more we need to be attentive. कडेरी जशी हांव पयलीं म्हणलें तेन्ना he wants to speak further. आता फर्दर आनी जे पयलीं सांगिल्लें आसा आमी आयकले की चॅप्टर 5 तांतू भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्वलोक महेश्वरम देवान सांगल्या की how is the supreme lord. तशीची 7.7 जे श्लोका आसा तांतू कृष्ण म्हणटा, मत्तः परतरम न अन्यत किंचित अस्ति धनंजय. तांतू सो कशी म्हणटा की जे आमी एक मोत्याची माळ उरल्यार कृष्ण जे आसा त्या जे मोत्याची गार्लँड आसा त्या गार्लँडान तुजे सूत उरता, थ्रेड. ही इज लायक द थ्रेड. सो हांगा आतां आमी जे आमगेल कॉस्मिक मॅनिफेस्टेशन पळयताची, मटिरियल वर्ल्ड आमी जे अनुभव करताची, वॉट एवर इज देर इज ऑल ओरिजिन सोर्स जे कोणाल आसा, कृष्ण आसा. ही इज बिहाइंड एवरीथिंग. ही इज द कॉज ऑफ ऑल कॉजेस. सो आता हे श्लोकान तू कृष्ण अर्जुनाक सांगत असा की हांव तुका आता पहिले इन इनिशियल चॅप्टर्स 9 चॅप्टर्स कृष्णान ही एक्सप्लेन्ड हू इज ही, तांणी कोण आसाची, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड. तशीची तांणी तांगेले शक्ती जी आसाची, तांगेले एनर्जीज ते एक्सप्लेन केले. आता नाव ही इज ट्रायंग टू एक्सप्लेन इन दिस चॅप्टर what are his विभूतीज और ऑप्युलन्सेस. ऐश्वर्य तांगेल कसं आसा आणि हे ऐश्वर्य आम्ही कशी आमगेल डे टू डे लायफान तू वी कॅन सी, वी कॅन एक्सपिरियन्स. आणि ते जेन्ना आम्ही एक्सपिरियन्स करताची केन्ना पळयताची, at those times आमका कृष्णाल स्मरण जावका. ताचे खातीर हांगा कृष्ण आता अर्जुनाक he is going to narrate all his opulences. आणि हांतू सांगिल आसा तांगेले लीला, हिज वर्क म्हळ्यार तांणी जे कसं लीला केलेली आसाची. तशीची हांगा
conclusion of this shloka hanga je dilil asa, that more and more one hears, the more one becomes fixed in devotional service. केन्ना भक्तिमय सेवा जे आसा हांतू डिवोशनल सर्विस हांतू आमी फिक्स दृढ जावचे असल्यार आमकां देवाल जे आसा संपूर्ण ज्ञान उरता. देन ओनली म्हळ्यार एक मनशाल इम्पॉर्टन्स आमकां जेन्ना कळटा, देन वी स्टार्ट लविंग दॅट पर्सन, रिस्पेक्टिंग दॅट पर्सन and following that person. तानी कसं म्हणटाची, कित्या म्हणटाची, हे पुरा आमी we try to learn with interest. So खंयचे एक आता आमी विचार करत, we have possibly many friends. आता ते फ्रेंड्स जे आसाची तांकां day 1 आमी केन्ना मेळिल आसाची. एक दिवसान तू we are not able to understand them, nor they are able to understand us. तांकां आमी समजून घेवचे असल्यार किंवा तांणी आमकां समजून घेवचे असल्यार we need to meet them again and again. आमी तांकां मेळका, तांगेले उलोवका, and we have to share confidential. जेन्ना आमी सांगताची ददाती प्रतिगृहाती गुह्यम आख्याती पृच्छती, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शनान सांगिल आसा. पदे पदे मेळून तांगेले की केन्ना आमी एक दुसऱ्या बद्दल उलयताची, आमगेल कसं वी वॉन्ट टू शेअर समथिंग कॉन्फिडेन्शियल, तेन्ना देर इज अ बॉन्डिंग, एक आमगेल एक संबंध जे आसा स्थापित जाता. आणि ते संबंध स्थापित जाल्या नंतर we are able to have the best of the relations. हे आता आमकां आणि तशीच आमकां हांतू सांगिल आसा ह्या श्लोकांतू की एक आसा आमी एकल्यान ऐकुचे आणि नॉलेज जे आसा गॅदर करचे, पण when we hear in association of devotees, संघ जे आसा भक्ताल संघान तू जेन्ना आमी ऐकताची तेन्ना आमगेल भक्तीन तू श्रद्धा जे आसा ते दृढ जाता. आणि हांतू एक आमी लक्षांत दवरया की जे श्रवणम आसा, आता आमी जे ऐकूच आसा तांतू 4 स्टेप्स सांगिल आसा. एक आसा श्रवणम, कडेरी दुसरा आसा स्मरणम, कडेरी निधी ध्यासम, आणि कडेरी फोर्थ जे आसा that is कीर्तनम. सो श्रवणम, मननम, निधी ध्यासम आणि कडेरी चौथेच जे आसा कीर्तनम. तर श्रवणामांतू आम्ही ऐकू का, आणि कडे ऐकल नंतर मस्तपंत अशी जाता की आम्ही एक लेक्चर ऐकल नंतर आमकां तांतू जे कसं स्पीकर तांणी सांगिल आसा मस्त आवडता, आणि कडेरी आम्ही वी शेअर विथ अवर डिवोटीज, अदर डिवोटी कलिग्स, प्रभुजी माताजी आज लेक्चर इतलं बरें आशिल्ले, मस्त बरें आशिल्ले, मस्त बरें आशिल्ले. आणि बाय चान्स ते डिवोटी जर का त्या लेक्चरांतून ना जाल्यार तांणी आमकां विचारताची, प्रभुजी कॅन यू प्लीज नॅरेट, तांणी कसं सांगले आजी. ते आता आम्ही लेक्चर 1 तास ऐकताची, पण आम्ही जेन्ना परत तांकां कसले सांगचे म्हळ्यार वी कॅन हार्डली स्पीक फॉर 5 minutes or 10 minutes. आमकां उडगास उरना. जशी हांव सुरवेक म्हळ्यार की स्मृती जी आसा कलियुगाची मस्त इट इज डिग्रेडेड, सो वी आर नॉट एबल टू रिप्रोड्यूस. ताचे खातीर हांगा बरयला सांगिल आसा मननम, म्हळ्यार आमी केन्ना कसले आयकत आसल्यार वी शूड ट्राय टू टेक डावन द नोट्स, आणि नोट्स घेतल्या नंतर
ताजेरी मनन करता. वेन वी थिंक मस्त ताजेर विचार करता आसतना द परमात्मा सिटिंग इन आवर हार्ट गाइड्स अस आणि आमकां ताजे बद्दल मस्त नवीन नवीन कसलं तरी समजून येतं. आणि इतलेच नाही, ते झाल्यानंतर मननम झाल्यानंतर निधी ध्यास तांतू पळो का की व्हॉट इज इन दिस वॉट एव्हर आय हॅव हर्ड हांव कसं आयकल असा तांतू व्हॉट इज इट दॅट आय कॅन अप्लाय इन माय डेली लाईफ. सो ते अप्लाय कसं करचे असा ते फाइंड आउट करून ताजे आम्ही प्रॅक्टिस करता. वेन वी प्रॅक्टिस निधी ध्यासनम म्हणणारी ताजेर ध्यास उरका आणि प्रॅक्टिस केल्यानंतर वी गेट सम रिअलायझेशन्स. आत्मसाक्षात्कार आमगेले मीन्स वी तत्वतः जे आम्ही म्हणताची नॉलेज आम्ही समजून घेताची आणि तशी झाल्यानंतर वी आर इन अ पोझिशन टू डू कीर्तनम. त्यांना आम्ही दुसरं कोणाकची जे कसं आम्ही ऐकल असा ते सांगच्या जाता. अँड वेन वी डू कीर्तनम मोर अँड मोर देन इट इज लाईफ टाइम रिमेंबरन्स. सो तशीची हांगा कृष्ण अर्जुनाक सांगत असा लिसन अगेन. ना वेन अगेन शब्द जे असा ताजेरी आम्ही मस्त इम्पॉर्टन्स देऊ का की वेन somebody is telling listen again means attentively with full absorption ऐकूचे, right? So now going into the second shloka थई आम्ही पळयताची कृष्ण जे आता अर्जुनाक सांगत असा that neither host of demigods nor great sages know my origin or opulences, and I am source of the demigods and sages. तर हांगा देव सांगत असा कृष्ण अर्जुनाक सांगत असा की हांव जे डेमिगॉड्स म्हळ्यार देवी देवता आसाची आणि ऋषी मुनिगण जे आसाची आणि तशीच मुखार लिव्हिंग एंटिटीज हे हू इज द सोर्स हाजे ओरिजिन खंयच्यान आसा त्या म्हळ्यार स्वयं भगवान. आम्ही ऐकूच्या पुरो की दॅट ब्रह्माजी इज द फर्स्ट लिव्हिंग एंटिटी, लिव्हिंग बीइंग म्हळ्यार एक अँड ही came out from the navel of Mahavishnu. कडेरी ब्रह्माजी हंतुल्याना we have heard चतुष्कुमार, कडेरी सप्तर्षी, तशीची 14 मनुज, कडेरी 11 रुद्रस. इतलं पुरा जे आसा ब्रह्माजीले माइंड म्हणटाच न्ही आउट ऑफ हिज मननम तांतुल्यान दे ओरिजिनेट. आता नाव एक सान चरड जेन्ना जन्म येता इट इज नॉट पॉसिबल फॉर दॅट चाइल्ड टू नो हू इज हिज फादर और हू इज हिज मदर. तशीची वॉट आर देअर ऍक्टिव्हिटीज हे तांकां द चाइल्ड विल नेवर नो. He has to learn it from his or her parents. तशीची हांगा कृष्ण अर्जुनाक सांगत असा that these sages or ऋषी मुनी आणि डेमिगॉड्स जे आसाची तांका when they were born or they appeared they were ignorant of who is their father. तशीची when they grew up तांनी जेन्ना तांगेल कार्य करच्याक लागले तेन्वर एक आम्ही कृष्ण बुक जे आसा तांतू पळयल्या की many times the demigods were bewildered.
भ्रमित झालेले. अशी 2 प्रॉमिनंट लीला कृष्ण बुकांत आसाची. कोण कोण भ्रमित झाले कोणे सांगच्या जायता? There are 2 prominent leelas in Krishna book. Jenna demigods were bewildered. Krishna कोण असा तांका they could not understand properly and तांगेल हातांतुल्यान अपराध झाले. Anybody can recollect? ब्रह्माची प्रभुजी. Yes, ब्रह्म विमोहन लीला. आणि 1 year नंतर तो पुरा चेडू अंक पुरा घेऊन येस तर 1 year देखून एक ब्रह्माक कसा आशिल्ले की सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड म्हळ्यार तांका जे ऐश्वर्यान तू तांगेले सेव करचे. पण हांगा कृष्ण अवतारान तू कृष्ण जे आसा तांगेल पुरा गोप जे सखा आसाची तांगेल बरशी भोजन करत असताना तो पळयता की ही इज इटिंग तांगेल हे म्हणटा उश्टी जे आसा गोपाल त्या उश्टी खात आसा. कडेरी हातान तू घेऊन खात आसा प्लेटान तू ना अशी म्हळ्यार पुरा पळोवन ही गेट्स बिविल्डर्ड. आणि खंयची एक लीला आसा? देर इज 1 more लीला. इंद्र गुरुजी. येस माताजी, ऍब्सोल्युटली राईट. गोवर्धन लीला जे आसा हा तांतू आम्ही पळयताची की दे आर बिविल्डर्ड. तांका लक्ष येना की हू इज लॉर्ड, राईट? सो हांगा इन दिस श्लोका कृष्ण अर्जुनाक सांगत आसा दॅट डेमिगॉड्स अँड सेजेस. आता जेन्ना आम्ही ऋषीगण जे आसा तांकां एक बिविल्डरमेंट जे आसा तांतू एक मस्त पॉप्युलर म्हळ्यार रादर प्रसिद्ध लीला आसा. त्या म्हळ्यार एक पानाचेर कृष्ण सान चरड वेन हे जाता प्रलय जालेलो पळयता. त्या प्रलयान तू त्या पानाचेर ही सकिंग हिज टो. मार्कंडेय ऋषी जे आसा तांका मस्त इच्छा उरता कृष्णाक तांणी सांगताची की म्हाका तुगेले मटेरियल म्हळ्यार ऑप्युलन्स जे आसा ते पळोवचे आसा. माया शक्ती तुगेले जे आसा ताजे अनुभव करचे आसा कितलो प्रभावी आसा. सो कृष्ण तांका सांगता की डोंट ट्राय. पण तांणी इन्सिस्ट करताची की ना म्हाका माया शक्ती म्हळ्यार तुगेले प्रभाव पळोवचे आसा. सो देन ही गिव्स ए टेस्ट. तांतू वेन ही कसं जात की म्हळ्यार जेन्ना मायाशक्ती प्रभाव तांकां दिसता की दॅट देर इज टोटल फ्लडिंग ऑफ द युनिवर्स. उद्दा पुरा कडेन पळयताची अँड ही इज ऑल्सो फ्लोटिंग इन द वॉटर. कडेर पळयताची मस्त अशी म्हळ्यार वेळ गेले नंतर एक सान झाडा पानाचेर ही सीज अ स्मॉल बेबी कृष्ण. आणि ते पळोवन आश्चर्य जाता अरे बाप रे इतलं जे आता डिस्ट्रक्शन जाता आसा हाऊ दिस स्मॉल बेबी इज व्हेरी ब्लिसफुली सर्वायविंग इन दिस डेव्हस्टेशन. हे तांका मस्त आश्चर्य जाता. तेन्ना सडनली कृष्ण जे आसा तांका ही एक श्वास घेतल्या नंतर मार्कंडेय ऋषी सक्ड इनसाइड द माउथ ऑफ कृष्ण. आणि जशी आम्ही पळयता यशोदा माई वॉज गिवन द दर्शन ऑफ द युनिव्हर्सल मॅनिफेस्टेशन, तशीची मार्कंडेय ऋषी इज एबल टू सी नॉट ओनली this galaxy, not only this world, but multiple universes.
ते इतलं पळोवन लाईक ही गेट्स टोटली बिविल्डर्ड. आणि कडेर परत तांणी भायर आयले तेन्ना he sees that he is sitting in his hermitage. तांगेल जे ध्यान करची कुटी आसा त्या कुटींतू तांणी ध्यान करत आसाच. सो फॉर अ मोमेंट he gets totally bewildered. So तशी हांगा कृष्ण सांगता की जर demigods and sages can get bewildered, then what is the position of the worldly scholars? आता आम्ही जे म्हणटाची सायंटिस्ट म्हणा किंवा स्कॉलर्स जे सो कॉल्ड स्कॉलर्स ऑफ द टुडेज वर्ल्ड विथ देअर 4 डिफेक्ट्स म्हणटाच न्ही आम्ही मनशाक ह्युमन बिईंग्स हॅव 4 डिफेक्ट्स. तांतू आवर सेन्सेस आर इम्परफेक्ट. नॉलेज आमकां ज्ञान खंयच्यान मेळटा आमगेल सेन्सेसांतुल्यान मेळटा. वी आर गॅदरिंग नॉलेज थ्रू सेन्सेस. आणि these senses आमगेले imperfect आसा. फॉर एक्झाम्पल आमगेल मागच्यान कसं चलता, जस्ट बिहाइंड अस वी कॅनॉट सी. आवर आईज कॅन सी वॉट इज इन फ्रंट ऑफ अस. एक आमगेल आम्ही रातचे रूम आसा तांतुल्यान दुसऱ्या रूमांत कसं चल्ल्या आमकां गोतना. सो देर आर सो मेनी डिफेक्ट्स इन आवर सेन्सेस. we are prone to illusion. Then kaderi we have cheating propensity. Actually there are 4 defects. There with all this, so called worldly scholars or scientists, they can never understand Krishna. आणि कृष्णाक जर समजून घेवचे असल्यार only and only way is we need to have his mercy. ताक जेन्ना लेखता मनांतू की yes, this devotee is special. Yeah, he is fully surrendered and very humble, and he is interested, very much interested in hearing, knowing about me and serving me. त्यावेळारी कृष्ण जे आसा he gives his mercy. He makes him understand. आमकां ताजे ज्ञान जाता. So this is basically the learning from Shloka number 2. That only with the mercy of Supreme Lord he presents. आणि आता एक असा देव आसा ना आम्ही म्हणटाची आमकां तर दिसना. Right? We cannot see the Lord. So how to believe that Krishna is there? So how always I quote one example that आमकां केन्ना कसले एक बर ना जाल्यार when we go to the doctor आमकां सांगता तुम्ही एक्सरे काढाचे. Now when we take out the x-ray, the x-ray पळयल्या नंतर we see only black and white patches. एक कसल तरी let's say our heart cage आमकां दिसता पण तांतू black दिसता, white दिसता. ताजी वयर आमकां what is the meaning of that white or what is the meaning of black, we don't know. But the doctor तो जेन्ना पळयता he knows exactly what is the problem. He can see because तागेल डोळे जे आसा out of education, out of practice, they are trained to see what we cannot see. तशीची our sages म्हणा जे कोण ऋषी मुनी आसा, their eyes out of their tapasya, they are in a position to see the Lord. आणि त्यांनी ताजे वर्णन आमकां शास्त्रांत केलेले आसा. तशीची कृष्ण जे आसा just for us to know him, he manifests. अवतार घेताच तांणी. When he takes avatar, we can see him in human form.
राम असा, कृष्ण असा. तशी जी आफ्टर दे डिपार्टेड वी हॅव अर्चा विग्रहस. तशीची तांगेले एक लिटररी इन्कार्नेशन म्हळ्यार श्रीमद भागवतम. तांतुल्यान आमी वी कॅन अंडरस्टँड कृष्ण. सो दिस इज टेक्स्ट नंबर 2. टेक्स्ट नंबर 3 जे आसा तांतू आमकां सांगिल्लें आसा की कृष्ण जे आसा ही इज अनबॉर्न अँड बिगिनिंगलेस. अज आणि अनादि हे दोन शब्द जे आसाची दीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सो ही इज अनबॉर्न means there is no beginning for him and he is always there. अशी ना की आता त्यांनी तांगेल जन्म जाले मृत्यू जाले अशी ना. दे अपियर. कृष्ण जे आसा ही अपियर्स अँड डिसअपियर्स आउट ऑफ हिज विल. तांकां जेन्ना मना येता तेन्ना त्यांनी ही डिसेंड्स इनटू दिस वर्ल्ड. जशी आमी कृष्ण अवतारान तू पळयताची that he descended through Devaki आणि Vasudev जे आसा तांगेल एद्राक. he manifests himself into 4-handed Vishnu form with all his opulent कपडे म्हळ्यार जे कसं पितांबर घालील आसा, ज्वेलरी घालील आसा, होडोड केस आसाची, शंखचक्र गदा पद्म हे पुरा अशी आम्ही केनाची एक चरडाल जन्म पळयनाच. सो इट इज बेसिकली हिज अवतार. या इट इज नॉट ए मुंडन बर्थ अँड डेथ. तांगेल as per his wish he comes into this world for परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. He comes and goes back to his spiritual world. तर हे जे कोण तत्वतः समजून घेतील असा असल डिवोटीज he says they are freed of all sins. जशी आम्ही चॅप्टर 18 भगवद गीता जे कन्क्लूजन असा इम्पॉर्टंट श्लोका आम्ही ऐकताची. सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षायिष्यामि मा शुचः. कृष्ण आमका वचन दिता 18 चॅप्टर अंतू that you give up all religion, सर्व धर्मान परित्यज्य, माम एकम शरणम व्रज, surrender unto me only, अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षायिष्यामि मा शुचः. I give you the assurance that you will be freed from all the sins. तर हांगा कृष्ण आमका सांगत असा की तुम्ही अशी जे कोण भक्ती कोर न्हू डिवोशनल सर्विस केल्यार इट इज हिज अश्युरन्स that we will be freed from all sins. आणि एक पंथ आमगेल पाप पुण्य जे ताजे बंधन असा ते जेन्ना मुक्त जाता then there is no birth again. We go back home, back to God. जन्म मृत्यू चक्र जे आसा ते आमगेले संपता. पण हांगा 7th चॅप्टरान तू कृष्ण सांगता दिस इज अगेन काइंड ऑफ वॉर्निंग. आणि तांणी सांगताची की मनुष्यानां सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये. मनुष्यानां सहस्रेषु there are out of thousands or in Kali Yuga now we can say out of millions there is one devotee who is interested to know Krishna badal aikuch tanka ichha sa or they feel that they should know. And out of such millions there is one who
actually knows me. So, अंतु कितलं कृष्ण भक्ती आणि तांगेल भगवत धामा वच्चे कितले रेअर असा हे आमका कळून येता. दिस कृष्ण टेल्स हिमसेल्फ, मनुष्यानां सहस्रेषु कश्चिद यतति सिद्धये. So ताजे वेळानं we can see how difficult it is. Not impossible, but it is difficult. ताच खातीर आमका efforts जे आसा मस्त घालका पडटले. कडेरी हे जे आसा तांगेल बद्दल ज्ञान जे आसा ते आमका गुरु साधू शास्त्र हांचे कडल्यान मेळटले. This is what has been told. Now coming to text 4 and 5, hanga Krishna मस्त तांगेले qualities, opulences, qualities जे आम्ही आमगेल बरोबर जे घरांतू परिवार जन आसा, डिवोटीज तांगेल मध्ये आम्ही मस्त क्वालिटीज पळयताची. सो त्या क्वालिटी बद्दल सांगिल आसा. सो इंटेलिजन्स हांगा सांगिल आसा बुद्धी. इंटेलिजन्स म्हळ्यार एक उदाहरण घेवच्याक हांव आतां प्रत्येक एक शब्द जे आसा ताचे उदाहरण दिता. इंटेलिजन्स इज टू डिफरन्शिएट, बेसिकली एनालाइज थिंग्स इन देअर प्रॉपर पर्स्पेक्टिव्ह. आता एग्जाम्पल घेवचे असल्यार हांगा वी कॅन टेक आयुर्वेदांतू वैद्य लोक नाडी परीक्षा करतात. By doing nadi pariksha, they are able to understand what is right or wrong in our body. Root cause of the disease तांका कळता and they give us the treatment. त्याची आम्ही ॲलोपॅथी जर का फॉलो करच्या गेल्यार they go by the symptoms. आमकां कसो त्रास जाता असा ते त्रास जालेले तांणी सप्रेस करतात, but they never address the root cause. So this is an example, understanding things in the right perspective and taking action. Intelligence अशी आमका intelligence बुद्धी उरका. What is right, what is wrong, what is favorable, what is unfavorable, हे आमका गोतुरका. And wherever we see this intelligence around us, we should remember Krishna because it comes from him. कडेरी knowledge म्हळ्यारी ज्ञान. नॉलेजांतू हांगा सांगिल आसा जे कसं स्पिरिट आणि मॅटर हांतू डिफरन्स म्हळ्यारी जे जड वस्तू आणि कसं म्हणतात आम्ही स्पिरिट इज सूक्ष्म ना, सूक्ष्म नाही. स्पिरिट इज चैतन म्हणतात, चेतन म्हणतात नाही आम्ही. सो चेतन आशिल वस्तू, लिव्हिंग एंटिटीज बेसिकली, जड वस्तू आणि स्पिरिट. सो ऑल द थिंग्स विच आर कनेक्टेड विथ स्पिरिट इज द रियल नॉलेज. बट ऑल द नॉलेज विच इज कनेक्टेड or attributable to matter is not knowledge. अंतु आज कशी परिस्थिती आस म्हळ्यार एक कस्तुरी मृग जे आम्ही म्हणटाच नाही आमगेल्या की टू बी हॅपी वी गो अराउंड द वर्ल्ड, वी टेक लॉट ऑफ एफर्ट्स, बट हॅपीनेस लाईज विदिन, राईट? This can be one example. कडेरी knowledge आमगेल टेम्पलांतू एक मस्त वरिष्ठ वैष्णव आशिल्ले श्रीनाथजी प्रभू. तांणी सांगत आशिल्ले once he went to Disneyland, and त्या डिस्नीलँडांतू there was one new attraction. थंय you have to pay $80 to see one robot
ह्युमन रोबोट म्हळ्यार आणि ताजी वैशिष्ट्य म्हळ्यार अशी आशिल्ली की दॅट ह्युमन रोबोट वॉज एक्झॅक्टली लायक अ ह्युमन बिईंग. सर्व काम करचे जे आसा ते तागेले दिसच्याक तागेले ऍक्शन्स आहेत ते पळोवच्याक people were paying $80 and they were standing in queue for hours. तर श्रीनाथजी प्रभू सांगत आशिल्ले सी द इंटेलिजन्स और नॉलेज जे म्हणटाचे आमी आमगेल एद्राक देर आर थाउजंड्स ऑफ ह्युमन बिईंग्स, जेन्युइन ह्युमन बिईंग्स, तांकां फ्री भितर आमी पळोवचे जाता. But we are not interested. We are interested in seeing something artificial by paying $80 and standing in queue in hot sun. सूर्य वयर म्हळ्यार दनपारा भरारी राबून लायनीन तू 4-4 तास आमी पळोवच्याक we are trying to see that robot. Is this knowledge? So we need to be very clear what is right and wrong. What is beneficial to me, what is not beneficial. कळरी असमोह. असमोह म्हळ्यार कसा आसा ज्ञान मेळचे आमकां there are 3 ways in which we can gather knowledge. आमकां सांगिल्लें आसा शब्द प्रमाण, कडेर अनुमान प्रमाण आणि प्रत्यक्ष प्रमाण. तुम्ही ऐकूच्या पुरो. नाउ वी आर रनिंग आउट ऑफ टाइम, सो आय विल ट्राय टू हरी. तर हांतू व्हॉट इज टोल्ड बाय द सुप्रीम लॉर्ड हिमसेल्फ अपौरुषेय, तशीची सेजेस तांणी जे सांगिल्लें आसा वी शूड गिव इम्पॉर्टन्स टू दॅट बिकॉज आमगेल 4 डिफेक्ट्स आमी आयकल्लो आसा. क्षमा, टॉलरन्स और फॉरगिवनेस. So, sansan je, if there are any minor offenses, आमी ते इग्नोर करका. आजीची श्रीमद भागवतम फर्स्ट कॅन्टो 18 चॅप्टर श्लोका डिस्कशन आशिल्ले राधा गोपीनाथ टेम्पलांत, and the speaker very nicely explained, Parikshit Maharaj आले की when something wrong happens with us because of somebody or some situation, tani म्हणतात it is either because of our past karma or it is will of the Lord. We need to understand this. We cannot blame. आम्ही म्हणताच नाही की जे कसं दुसरं मनशाक आम्ही ब्लेम करताची, he is actually a postman who is delivering the letter written by somebody. And the letter म्हळ्यार कसं आसा आमगेल पास्ट कर्म. It is coming back to us. So we cannot blame others. आम्ही तांकां क्षम करका. We should forgive them. Satyam is present facts. जे कसं आसा आम्ही सत्य उलोवका, and we should not bother about the results. जे सत्य आसा ते as it is लोकांक सांगका अशी. अदरवाइज वी आर आजकाल एक कस्टम आसा की आम्ही टाइम प्लेस सर्कमस्टन्सेस पळोवन वी ट्राय टू समटाइम्स नॉट टेल द 100% ट्रुथ. सो हांगा सांगिल्लें आसा की दॅट इज नॉट करेक्ट. वी नीड टू टेल द ट्रुथ as it is. कडेरी दमह आम्ही तांतू म्हणटा ने सत्यम जे आसा सत्यमेव जयते आमकां जे हांगा आम्ही केन्ना म्हणटाची. सो ट्रुथ ऑलवेज प्रिवेल्स. कडेरी दमह जे आसा कंट्रोल ऑफ सेन्सेस. अदरवाइज वी विल बी लायक एन एनिमल. आम्ही म्हणटा ने आहार निद्रा भय मैथुनंच सामान्य एतत् पशुभिः नराणाम धर्मो हि तेषाम् अधिको विशेषो धर्मेण हीन पशुभिः समानम्. If we cannot control our senses,
then we are as good as animals. We need to control. Kadari samaha, that is control of mind. Control of mind je asa, tantu mantachi ki we should not allow our mind to be in the past or in future. 99% आम्ही पळयला रे आमगे विचार जे आसाची, we either are lamenting about our past and worried about future, but we never are in present. What is important is the present. Every second, if we take care of second, the minutes are taken care of. If we take care of minutes, hours are taken care of, and hours are taken care of, the day is taken care of, and our life is taken care of. So we should be in present. We cannot be in past or future. Sukha dukkham anyabhilashita sunyam jnana karma di anavrutam anukulyesa sankalpa pratikulyesa varjanam. अनुकूल जे असा भक्ती का ते स्वीकार करका आणि प्रतिकूल जे असा ते वर्ज करका अशी म्हणून सांगिल असा. सो सुख आणि दुःख कशी येतले इफ वी फॉलो दिस रूल. अनुकूल कसा असा ते घेवचे, प्रतिकूल वर्ज केल्यार वी विल बी हॅपी और अनहॅपी. कडरी भय अँड अभय. जे भय जे असा there is very wonderful shloka ek asa म्हळ्यार the wealthy person is fearful of the king because or government that they will take away the money out of taxes. कोणे जे एक बरे सौंदर्यवती असा एक she is worried about her beauty going away. बरे श्लोक असा. I will post it in the. So there are different types of fears. त्यांनी explain केलेलं असा की एक विद्वान मनुष्य असा ताका he is fearful of losing in the debate. So there are many types of fears, and this fear actually आमका आमगेल जे लाईफ आम्ही तांतूची आमगेल वेस्ट जाता. बरे श्लोक असा हांव आय विल पुट इट इन द. कडे अभय जे असा that will come only by doing nice devotional service. जशी आमगेल प्रभुपदाल नाव आशिल्लें अभय चरणारविंद. So that only Narsingh Bhagwan can offer us abhay. कडे अहिंसा non-violence जे असा it should be to all the living entities, not only म्हळ्यार एक मनशाक खाली ना, it should be for all the living entities. हांतूवर एक श्री संप्रदायान तू विष्णू चित्तार म्हणून असा एक भक्त असा तांगेल जे अंडाल एक आमगेल हांग कशी आमी म्हणटाची गोस्वामी जे असा षड गोस्वामीज तशी श्री संप्रदायान तू अंडाल्स म्हणटाचे. त्या अंडालान तू एक जे आशिल्ले वन ऑफ दी अंडाल तांगेले बाप्पा म्हळ्यार फादर और आन. His name was Vishnu Chittar. He was a very wonderful devotee of the Lord. तर तांणी तांका जे ब्लेसिंग मागिले देवा लागी that please give me compassion to all the living entities. ते उरका. Equanimity, rather samata, म्हळ्यार you should be धीर. Whatever is the outcome of any problem in our life, good or bad, we should be always equipoised. धीर म्हणटाच न्ही आमी. धीर अधीर जनप्रिय आमी ऐकतच. तुष्टी सॅटिस्फॅक्शन. सॅटिस्फॅक्शन आमी ऐकताची इन नेक्टर ऑफ इन ईशोपनिषदान तू फर्स्ट श्लोक असा ईशावास्यम इदम सर्वम. म्हळ्यार एक गाय ग्रास खाता पण दूध आमका दिता. सो एवरी लिव्हिंग एंटिटी हॅज his quota, his or her quota.
and they should take only that much. ते एक example दिला, a bag of grain रस्त्यार पडील उरल्यारी, a sparrow will come, eat whatever is required for them. A cow will come and eat whatever is her hunger. पण एक मनुष्य आयल्यारी, he will take away the entire bag. Actually, that is not his need, but he will take away entire bag. So greed urchana, we should focus on our only needs. Tapas, austerity or penance. Rules and regulations जे आसा ते आमका follow करचे मस्त important आसा. And when we follow the rules and regulations like fasting आसा, ekadashi, कडेरी चातुर्मास्य आसा. So when we do this, सकाळी बेगी उठावचे मंगल आरती खातीर, this is tapasya. So when we do tapasya, it gives us good result. कडेरी दान जे आसा, charity, a grahastha should donate as much as possible. Hanga amka sangil asa 50%, but as much as possible we should donate to brahmachari or sannyas ashram. So it will give us benefit. What is yashas or fame or infamy? Chaitanya Mahaprabhu सांगितले की famous म्हळ्यार कोण? Who is a devotee of the Lord. He is famous. All others are infamous. And to example आता आम्ही घेवचा आता in the चंदन यात्रा जे आम्ही आता जाता असा, माधवेंद्र पुरी जे असा तांगेले खीर चोरा गोपीनाथ जे past time असा, तांतू he became overnight famous, Madhavendra Puri, but he did not want to have the fame with him. He went away from that fame. So hanga kasa sangla, Krishna kasa sangta ki one who engages in Krishna consciousness and devotional service, good qualities will naturally manifest in them. And all these good qualities need to be used in service of Krishna, as he is the sole proprietor. But text 6 जे आसा, हांगा आमका सांगिल आसा, जशी हांव पहिले सांगिले, that all personalities 4 and 5 जे आसा, text तांतू qualities सांगिल आसाची, vibhutis, opulences. And text 6 is describing all the personalities. Mahari, Brahma, Kaderi, Indra, Chatush Kumar, Jehav Tawal Sangile, all Rudras, all Rishis, they are all originating like the Tangel source jasa, that is Supreme Lord. So Brahma is known as Pitamaha and Krishna is known as Prapitamaha. And text 7 jasa, Tantu Sangil asa ki one who is factually convinced of all the energies and vibhutis will engage in Krishna consciousness with greater faith and without any doubt or delusion. Maya kasale shanka manantu doubt jasa asal manshant urashina, and with full surrender, with full knowledge, with full faith, such devotees will do their devotional service and they will come back to his abode. So this is basically हे 7 shlokas जे आसा, अंतु आमका हे सांगिल आसा. Sorry, I had to rush through. How time exceed केले 10 minutes. So I am very, very sorry. Please forgive me. Hare Krishna. कोणाले कसले comment आणि question उरल्यारी, we can take maybe 1 or 2, or you can put it in the group and I will try to answer. हरे कृष्ण प्रभुजी. हरि बोल. मस्त चंद करून सांगितलं प्रभुजी तुम्ही.
मस्त धन्यवाद तुमका. आणि तुम्ही Thank you, सांगेल thank you. वरीची रिपिटेटिव्ह जाऊन आमका ऐकल्यार मात्र आमका आपास ताजे विषय कळटा म्हणून सांगून सांगितलं असं तुम्ही सांगितलं आणि आमकां मस्त विषय कळले. ऐकत असताना अर्थ जाता आशिल्लो. आता आपास सांगया म्हणून सांगल्यार आमकां मे बी तुम्ही सांगितलं तर 1 hour सेशन आमकां अन्यकल्याक आता मस्त लायक आशिल्ली सेशन म्हणून सांगून आता मी तेंची अन्यकल्याक सांगतना आमकां तातूंतले अर्ध पॉइंट्स मे बी विसरून वता. ताजेकोसकर तुम्ही आमकां 4 पॉइंट्स सांगितले असं श्रवण करून घेवका, तशीच मनन करून घेवका आणि केन्ना मी ते इतलीच जास्त कशी ते आम्ही अप्लाय करून आम्ही प्रॅक्टिस करतना ताचे नंतर आम्ही कीर्तन केल्यार मे बी फॉर बिगर कम्युनिटी की फॉर मेनी पीपलाक ते स्प्रेड जावच्याक इजियर Yes. जाता म्हणून सांगून. Yes. बट टू पुट इट इन एक्शन मे बी वी विल टेक सम टाइम प्रभुजी. Yes. ताजेकोसकर तुम्ही ते आमकां ते रिपिटेटिव्ह जावन आम्ही ते ऐकून ताजे विषय आम्ही मनान तो वर्तना ते आम्ही ऍक्शन घालच्याक जाता म्हणून सो मेनी पॉइंट्स प्रभुजी तुम्ही मस्त चंद कोण सांगितलं साजी. हरेर नाम म्हणून सांगून सांगितले आणि कशी आमकां पुराचे सोर्स स्वयं भगवान म्हणून सांगून तुम्ही सांगली त्याजी. आणि कशी आम्ही एक नमुने एक मायांतूच असता ती कोण जशी डेमी गॉड्स देवाकाची केन्ना ते माय म्हणून सांगून कळली की आम्ही पुरा वी आर स्टील ह्युमन्स. आणि कशी आमकां ते पुरा नमुने डिफेक्ट्स असतात ती 4 टाइप्स ऑफ डिफेक्ट्सा विषयी तुम्ही सांगली ती. आणि आम्ही बदल कृष्णाक आम्ही टू नो कृष्ण आमकां देवाल्याची मर्सी असता ही शूड चूज अस म्हणून सांगून तशी देवाल मर्सी असल्यार मे बी we will know who Krishna is and what about Krishna म्हणून सांगून व्हेरी नाईसली सेशन मस्त चंद झाले प्रभूजी. मस्त आणि काही सुमार पॉइंट्स असं सांगच्या कळता ना प्रभूजी. तुम्ही जन्म मृत्यू चक्राविषयी सांगली ती आणि असं डॉक्टर तुम्ही आमकां त्यांचे डायग्नोसिस करताना मी रूट कॉज डेफिनेटली रूट कॉज एनालाइज करून आम्ही ट्रीटमेंट करता म्हणून सांगून मस्त पॉइंट सांगले प्रभूजी. आणि कशी आम्ही फॉरगिवनेस आमगेले हांतू लायफांतू म्हळ्यार म्हाका दिसलें तुमगे लायफचे सेशनांतू तुम्ही कशी मस्त एप्लिकेशन ऑफ लायफ म्हळ्यार रियल एक्झाम्पल्स घेवन तुम्ही सांगिल्ले निमित्त मे बी फॉर अ लॉंगर टाइम आमकां हे सेशन विसरतच ना. म्हळ्यार फॉरगिवनेस आमी दवरून घेवका जनाक कसले असं म्हळ्यार वी कॅनॉट आमी तांकां ब्लेम करनाशी इत्याक म्हणून सांगल्यार आमी कसल करता आसा ती ते आमगेलेचे पूर्व जन्माचे कर्म म्हणून सांगली ती मस्त मस्त लायक आशिल्ली प्रभूजी. आणि अल्टिमेटली आमकां कॉज ऑफ ऑल कॉजेस इज श्री कृष्णा म्हणून सांगली ती प्रभूजी. कृष्णा परम पितामह म्हणून सांगली ती. थँक्यू प्रभूजी. धन्यवाद. हरे कृष्ण हरे कृष्ण. फुल्ल शरणागती आणि फुल्ल फेथ दवरल्यारी देव आमकां खंडित पावतलो म्हणून सांगून संदेश दिले प्रभूजी तुम्ही. व्हेरी नाईस सेशन. वापस एक पटी सक्कड आज आशिल्ले सगळ्यांक धन्यवाद सांगच्याक इश्ट पावता. लायक सेशन मेळ्ळ्यार सगळ्यांक तुमकां आयकूच आमकां तुमगेले सेशन ऐकूच भाग्य मिळले. मस्त धन्यवाद प्रभूजी. 1 मिनिट कोणाक क्वेश्चन्स आणि असल्यार अनम्यूट करून निमगू येतं ना म्हणजे चॅट बॉक्सा खाली येतं. हरे कृष्ण प्रभूजी. प्रभूजी म्हणतो खंयचे क्वेश्चन्स दिसता ना प्रभूजी बट एव्हरीबडी इज व्हेरी हॅपी विथ द सेशन. मस्त जनांनी व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह सेशन पुरा जन घाला प्रभूजी. इट्स अ वंडरफुल सेशन म्हणून सांगून 2-3 जणांनी कमेंट केले ती. सो वी वेट फॉर अनदर 2 minutes इफ खंयचे डाउट्स कसले असल्यार हांव तेदोळ भितर एक फोर्थ कमिंग सेशन्साचे पुरा एक भागवत पुराण कोंकणीचे एक अनाउन्समेंट्स करून घेऊया. येस येस मॅडम. ओके थँक्यू. सो सगळ्यांक गोत्तशील बरी भगवत गीता सुबोधिनी सेशन्स अशीची आज 7th आयजला आता नेक्स्ट सेशन्स अंतू मंडे वेडनेसडे आणि फ्रायडेस अशीची सेशन्स चलता असता. सगळ्या जणांनी येऊन उपस्थित जावन ऐकूका म्हणून सांगून निमून घेता असं. एव्हरी संडे बालोत्सव क्लासेस जाता 9:30 का. आता राईट नाव गजेंद्र मोक्ष क्लासेस जाता असं. तर ग्रेस सखीचरण माताजी क्लासेस घेता ती चढून श्लोका शिकता ती आणि वेरियस अदर ऍक्टिव्हिटीज तू पार्टिसिपेट करता ती. सो गरकड कोणी चढू असल्यार तुम्ही ताका एनकरेज करून क्लासाक पेटोव येता. संडे 9:30 पर मे 15 अपरा एकादशी आसा आणि एव्हरी एकादशीक संपूर्ण भगवत गीता पारायण चलता असता.
ह्या पटी ऑलरेडी स्लॉट पुरो फुल जाला पण इंटरेस्टेड असल्यार नेक्स्ट एकादशीक तुम्ही नाव दिवेत तुम्ही नाव विद्या माताजी जो माया माताजी जो भारती पै माताजी हांक 3 जणांक कॉन्टॅक्ट करून नाव दिवेत तशीच नेक्स्ट पुरुषोत्तम मास अधिक मास येता आसा दिस इज फ्रॉम जुलै 18th दुखून ऑगस्ट 16th तार आसा हे टायमारी भागवत पुराण कोंकणी टीमान कसलेकला चॅप्टर 15 चे सेशन चॅप्टर 15 भगवत गीता रिसायटेशन असता आणि तशीच चौराष्टकमा आणि त्याचे ट्रान्सलेशन ह्याची बरे रिसायटेशन असता ताकाची मस्त जनांनी हांतू भक्त जनांनी येऊन पार्टिसिपेट करता म्हणून सांगून निमगिता आसा चौराष्टकमानी ताची ट्रान्सलेशनाक तुम्ही नाव दिवका म्हणजे कॉन्टॅक्ट करता डॉक्टर कामाक्षी माताजीक भगवत गीताक रिसायटेशनाक सेम डॉक्टर तुम्ही विद्या माताजीक नामजे माया माताजीक नामजे भारती पै माताजीक हांक 3 जणांक कोणाकय कॉन्टॅक्ट कर येता तशीच एवरी संडेसा आता 6:30 AM सकाळीची जपा सेशन्स चॅन्टिंग टुगेदर जाता इंटरेस्टेड 6:30 क जॉइन जवेत तुमका एक जो 2 राउंड 4 मोचका म्हणजे वचेत यू कॅन सिट अँड कंप्लीट द होल 16 राउंड्स ऑफ चॅन्टिंग ऑल्सो तुम्ही तुमगेले 6:30 येऊन जॉइन जवेत म्हणून सांगता आणि सॅटरडेस वेदिक हिरोईन सेशन्स जाता 5 वरे 7:30 का पण पुरा जनाने येऊन सेशन्स अटेंड करता म्हणून सांगून निघून येता सो असले कोणाले क्वेश्चन्स Yes, Mother. Any questions? I think no questions. Nah, it was really nice, Prabhuji. वांछा कल्पतरू आम्ही मार्कांडेय ऋषीले पुरा कहाणी ऐकणी आशिली तुम्ही सांगला ना प्रभूजी पुरा सत्य सांगका म्हणून सांगू मस्त so there are lot of things yes so आता क्वेश्चन्स ना म्हणून सांगल्यार आम्ही मुखार सिचती yes ma'am हरी बोल हरे कृष्ण ओके आम्हा पास आयचे सेशनाक स्पीकर जावन आशिल्ले धर्मराज दास प्रभूजी तुमकां पास धन्यवाद सांगता तशीच ह्या प्रोग्रामान तू पुरा जन माताजी सर प्रभूजी तुम्ही पुरा अटेंड केलेले निमित्त ह्या प्रोग्राम चंद जावन जलता सर ताकाची भागवत पुराण कोंकणी टीमा दुखून हांव सकड स्टार्टिंगारी रिसाइट केलेले माताजी तुमकां सगळ्यांक प्लस अटेंड करून ऐकून हाजे लाभ पावता आशिल्ले सकड माताजी सर प्रभूजी तुम्ही पुरा जनाक मनस्पूर्वक जावन धन्यवाद सांगता हरे कृष्ण हे प्रोग्राम हांगा एंड करता ती नरसिंह सांगून प्रोग्राम हांगा एंड करता उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंहा प्रहलादेश जय पद्मा मुख पद्म भृंग नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रहलाद लाददायिने प्रहलाद लाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः हिरण्यकशिपूर्वक्षः शीलदङ्कानखालाय इतो नरसिंहा परतो नरसिंहा इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहे नरसिंहा हृदये नरसिंहा बहे नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहतिं शरणं प्रपद्ये नरसिंहतिं शरणं प्रपद्ये तव कर कमलवरे नखां अद्भुत शृंगा दलित हिरण्यकशिपू
तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह नरसिंहदेव भगवान की जय भक्त प्रहलाद की जय या प्रोग्राम हंगा विराम करता सची वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि भक्त वृंद की जय हरे कृष्ण।